खळीचे उगमस्थान गुरुवर्य डॉक्टर राजपंखे सर, आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित संपूर्ण बंधू आणि भगिनींनो, काय त्या प्रेम कवितेनं अक्षरशः वाटच लावायची केली आहे. एक दिवशी काय झालं, प्रेम कविता लिहिली अशी, आता लिहिली प्रेम कविता खरं म्हणजे इमानदारीनं बायकोवर लिहिली. पण काय झालं, एक प्रसंग असा झाला की लिहित तो पण सहज आठवला, आता गालावर खळी, बायकोच्या काही गालावर खळी नाही, पण ते लिहिली बुवा काय सहज लिहिली आणि त्याची काय कथा झाली ती कवितेत लिहिली बघा. माझी वाचून कविता तिच्या जीवाची काहिली. खळीवर कविता लिहिली की बायको तन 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 करायला लागली, समोर आली काय म्हणते बघा. माझी वाचून कविता तिच्या जीवाची काहिली, बायको भडकली आता वाहते शिव्यांची लाखोळी. नाही गालावर खळी आणि रंग माझा गोरा. कवितेत लिहित असते माणूस थोडं विशेषण वगैरे वापरून. नाही गालावर खळी आणि रंग माझा गोरा, याच्या कवितेत दिसा पुण्याला टीव्हीचा तोरा. बसलीच नाही, हात धरून बोलवली सांगा कोणासाठी लिहिली. हात धरून बोलवली सांगा कोणासाठी लिहिली, तिच्या सकट तुमची व्यथा पाहिली भरली. अवघड झालं, खूप अवघड झालं. सांगितलं समोर जाऊन, तुझ्या विना राणी माझं जगी कुणीच नाही ग. बोलावं लागलं, तुझ्या विना राणी माझं जगी कुणीच नाही ग. समत्या गाभाऱ्यात तुझं जरा डोकावून. असं तापलेलं घर आता निवता निवना. असं तापलेलं घर आता निवता निवना. दुर्गा भवानी तापली काही केलं ना जीवन. इकडं असं झालं. आता इथून पुढची कविता माझ्यावर नाही. तिकडे याच कवितेनं प्रियसीला बी गाठलं. तिकडे याच कवितेनं प्रियसीला बी गाठलं. इथं निवडलेलं रानं तिथं जोरानं गेलं. तुझ्या बायकोचे गाल गोल सपाट सरळ. ती काय म्हणते, तुझ्या बायकोचे गाल गोल सपाट सरळ, माझ्या कपाळावर नाला त्वचा नाजूक तरळ. खळी दोन्हीकडे नाही. ती काय म्हणते, खळी दोन्हीकडे नाही सांगा आणली कुठून. खळी दोन्हीकडे नाही सांगा आणली कुठून. नाही शुभ्र गाल इथं आला कोणाला भेटून. आता काय झालं असेल विचार करा. घरी ऊन भाकर तरी मला उपवास. घरी ऊन भाकर तरी मला उपवास. आता जीवाला लागला कवितेचा वनवास. बायको हसरी पाहून होती कविता सुचली. काय झालं बघा, बायको हसरी पाहून होती कविता सुचली. एका कल्पक खळीला तिच्या गालात टोचली. खरी तिला बी टोचली, तिला आणखी बोचली. खरी तिला बी टोचली, तिला आणखी बोचली. माझ्या कल्पक मनाला दोन्ही बाजूने ठेचली. माझ्या कल्पक मनाला दोन्ही बाजूने